Hello everyone and welcome back once again to your very own YouTube channel that is MJ Edutech. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एखाद्या व्यक्तीला वचन देत असताना किंवा एखाद्या व्यक्तीकडून वचन घेत असताना इंग्रजीतून नेमका कसा संवाद साधला पाहिजे याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. So without wasting any time, let's get started. Our today's topic is asking for promise and making promise. First of all, let's see what we will cover in this video. या व्हिडिओमध्ये आपण काय काय पाहणार आहोत याचा थोडक्यात आढावा घेऊयात. डेफिनेशन ऑफ द वर्ड प्रॉमिस, सिनोनिम ऑफ प्रॉमिस, आस्किंग फॉर अ प्रॉमिस, मेकिंग प्रॉमिसेस, रिस्पॉन्डिंग टू प्रॉमिसेस. आपण प्रॉमिस या शब्दाची थोडक्यात व्याख्या पाहूयात. त्यानंतर प्रॉमिस या शब्दाचे काही समानार्थी शब्द आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर एखाद्याकडून वचन घेत असताना इंग्रजीतून कोणती वाक्य आपण वापरली पाहिजेत ती पाहणार आहोत. त्यानंतर आपण एखाद्याला वचन देत असताना कोणती वाक्य वापरायला हवीत ती पाहणार आहोत व आपल्याला कोणी वचन दिले तर त्याला आपण कसा प्रतिसाद द्यावा हे देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. We will see all these points one by one, starting with what does the word promise mean. A promise is a declaration of verbal commitment that one will do something in the future or that a particular thing will happen. प्रॉमिस म्हणजे थोडक्यात काय तर समोरच्या व्यक्तीला बोलत असताना आपण घोषित करत आहोत की मी आता जे काही बोलत आहे त्याला मी बांधील असेल आणि ते मी भविष्यात नक्की करेल. ओके, दॅट इज इन शॉर्ट व्हॉट प्रॉमिस मीन्स. नेक्स्ट वी विल सी सिनोनिम्स ऑफ प्रॉमिस. प्रॉमिस या शब्दाचे काही समानार्थी शब्द आपण पाहूयात. अश्युरन्स म्हणजेच एखाद्या व्यक्तीला आश्वासन देणे, ते देखील प्रॉमिस देण्यासारखेच आहे. देन वर्ड, आपण मराठीत म्हणतो की एखाद्याला शब्द देणे, गिव्हिंग अ वर्ड, दॅट इज ऑल्सो सिमिलर टू मेकिंग अ प्रॉमिस. देन प्लेज, प्रतिज्ञा घेणे, गॅरंटी, हमी घेणे, ओथ, शपथ घेणे, कमिटमेंट म्हणजेच बांधिलकी. These are words which are synonyms of promise. Okay, there are many other words also, but primarily we are mentioning here some common synonyms of promise. Then next we will see asking for a promise. एखाद्याकडून वचन घेत असताना इंग्रजीतून कोणती वाक्य आहेत जी आपण वापरायला हवीत जे आपल्यासाठी उपयुक्त ठरतील. So starting with first sentence, promise me that you will do as I told you. मला वचन दे की मी तुला सांगितल्याप्रमाणे तू करशील. ओके, दिस इज वन सेंटेन्स वी कॅन यूज व्हाईल आस्किंग फॉर प्रॉमिस. देन वी विल सी द नेक्स्ट सेंटेन्स, डू यू प्रॉमिस टू टेक केअर ऑफ माय ब्रदर. तू माझ्या भावाची काळजी घेण्याची वचन देतोस का. देन द नेक्स्ट सेंटेन्स इज, डू यू गिव्ह मी अ वर्ड ऑन दॅट. तू मला यावर शब्द देतोयस का. म्हणजेच तो व्यक्ती जे काही आता बोलत आहे ते वचन स्वरूपात आपल्याला घ्यायचं असेल तर आपण म्हणू शकतो, तू जे काही आता बोलत आहेस त्याबद्दल आता मला तू शब्द देतोयस का. मग असे इंग्रजीत विचारण्यासाठी आपण हे वाक्य वापरू शकतो, डू यू गिव्ह मी अ वर्ड ऑन दॅट. वी विल सी द नेक्स्ट सेंटेन्स, इज दॅट अ प्रॉमिस. ते वचन आहे का. ओके, द नेक्स्ट सेंटेन्स इज, डू यू स्वेअर दॅट यू वोंट लेट मी डाऊन. तू मला शपथ देतोस का की तू मला निराश करणार नाहीस. अशा पद्धतीने देखील आपण एखाद्याकडून वचन घेऊ शकतो. देन प्रॉमिस मी यू विल कम विथ मी. मला वचन दे की तू माझ्या बरोबर येशील. आपण हे वाक्य नेहमी वापरतो, राईट, आपल्या फ्रेंड्सला आपण म्हणत असतो. देन लास्ट वन सेंटेन्स दॅट वी हॅव मेन्शन्ड हिअर, मेक मी अ प्रॉमिस दॅट यू विल कम ऑन टाइम. मला वचन दे की तू वेळेवर येशील. अशा पद्धतीची ही वाक्य जी आहेत ती आपण एखाद्याकडून प्रॉमिस घेत असताना, वचन घेत असताना वापरू शकतो. आपण पुढे पाहूयात काय आहे, मेकिंग प्रॉमिसेस. नाव while we are making promises, what kind of sentences we can use. आपण आता प्रॉमिस देत असताना, वचन देत असताना कोणती इंग्रजीतील वाक्य वापरायला हवीत ती आपण पाहणार आहोत. सो स्टार्टिंग विथ, आय गिव्ह यू माय वर्ड ऑन दॅट. मी तुम्हाला माझा शब्द देतो. मी जे आता काही बोलत आहे त्यावर मी तुम्हाला माझा शब्द देतो. यासाठी इंग्रजीत आपण म्हणू शकतो, आय गिव्ह यू माय वर्ड ऑन दॅट. ओके, नेक्स्ट सेंटेन्स इज, इट्स अ प्रॉमिस. हे एक वचन आहे. आपण आता काहीतरी बोललेलो आहेत आणि ते आपल्याला पुढच्या व्यक्तीला सांगायचं आहे की आता हे मी वचन दिलेलं आहे. त्यासाठी आपण म्हणू शकतो, इट्स अ प्रॉमिस. आय प्रॉमिस दिस टाइम आय विल गेट गुड मार्क्स. एखादा विद्यार्थी आपल्या शिक्षकांना म्हणत असेल किंवा मुलगा मुलगी आपल्या पॅरेंट्सला म्हणत असेल की यावेळी मला चांगले गुण मिळतील किंवा यावेळी मी चांगले गुण मिळविल, त्यासाठी हे वाक्य उपयुक्त ठरेल, आय प्रॉमिस दिस टाइम आय विल गेट गुड मार्क्स. वी विल सी द नेक्स्ट सेंटेन्स, I assure you that I will finish the work on time. मी तुम्हाला आश्वासन देतो की मी काम वेळेवर पूर्ण करेन. Then I will always help you. This is my promise. मी नेहमीच तुला मदत करेन. हे माझे वचन आहे. I swear I will never speak lie.
मी शपथ घेतो की मी कधीही खोटे बोलणार नाही. अँड द नेक्स्ट सेंटेन्स इज आय प्रॉमिस दॅट आय विल डू माय होमवर्क. मी वचन देतो की मी माझा गृहपाठ करेन. तर मग एखाद्याला प्रॉमिस करत असताना म्हणजेच वचन देत असताना वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये वापरायची ही वाक्य जी आहेत ती आपण लक्षात ठेवायला हवीत. मूव्हिंग ऑन टू द नेक्स्ट, रिस्पॉन्डिंग टू प्रॉमिसेस. यापूर्वी आपण पाहिलं की एखाद्याकडून वचन घेत असताना कोणती इंग्रजी वाक्य बोलायला हवीत किंवा एखाद्याला वचन देत असताना कोणती इंग्रजीतील वाक्य आपण वापरायला हवीत. मग आता आपल्याला कोणीतरी प्रॉमिस करत आहे, मग त्याला प्रतिसाद देत असताना आपण कोणती वाक्य वापरावी ती आपण पाहणार आहोत. स्टार्टिंग विथ द फर्स्ट सेंटेन्स दॅट इज थँक यू, आय बिलीव्ह यू. Suppose that someone has made one promise to you and you are saying that thank you, I believe you. एक समोरच्या व्यक्तीने तुम्हाला प्रॉमिस केलेला आहे, त्यावेळी तुम्ही असं म्हणू शकता धन्यवाद, मला तुझ्यावर विश्वास आहे. असं दर्शवण्यासाठी आपण थँक यू, आय बिलीव्ह यू असं वाक्य वापरू शकतो. देन ऑल राईट, कीप युअर प्रॉमिस. ठीक आहे, आता तू जे काही प्रॉमिस केलेलं आहे ते तू पाळ. नेक्स्ट सेंटेन्स इज आय होप यू विल कीप युअर वर्ड्स. मला आशा आहे की तुम्ही तुमचे शब्द पाळाल. Then moving on to the next sentence that we can use while responding to promises. I hope you won't go back on your words. मला आशा आहे की तुम्ही दिलेल्या शब्दावरून परत फिरणार नाहीत किंवा माघार घेणार नाहीत. मराठीत आपण बऱ्याचदा हे वाक्य वापरतो आणि त्यासाठीच इंग्रजीमधील हे वाक्य आहे I hope you won't go back on your words. The next sentence is Thank you, but don't forget your promise. धन्यवाद, पण तुझे वचन विसरू नकोस. तू जे काही मला आता प्रॉमिस केलेलं आहे ते विसरू नकोस. पहा, ही जी काही वाक्य आहेत समोरचा व्यक्ती जेव्हा आपल्याला प्रॉमिस करेल त्यावेळी नक्की वापरायला हवीत. सो वन्स अगेन वी विल समराइज और रिवाइज व्हॉट वी हॅव लर्न्ड फ्रॉम दिस व्हिडिओ. वी लर्न्ड द डेफिनेशन ऑफ प्रॉमिस, synonyms of promise, asking for a promise, making promises and responding to promises. And we also saw some very useful sentences that we can use while asking for a promise or making a promise or responding to promise. So this is all in this video. Now I am going to take one promise from you that you are going to subscribe my channel. If you have already subscribed the channel, then please like and drop a comment in the comment box. आता तुमच्याकडून वचन घेत आहे तर मीही आता तुम्हाला एक वचन देणार आहे. आय एम प्रॉमिसिंग दॅट आय विल अपलोड व्हेरी युजफुल व्हिडिओज ॲट रेग्युलर बेसिस ऑन दिस चॅनल जस्ट फॉर यू. सो थँक यू व्हेरी मच फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. वी विल मीट व्हेरी सून इन द नेक्स्ट व्हिडिओ. थँक यू वन्स अगेन.